हा जीवनाचा असा एक पैलू आहे ज्यानं अनेक लोकांची आयुष्य कडवट होत आहेत. ताण हा एखाद्या यंत्रात होणाऱ्या घर्षणासारखा आहे. तणाव काही तुमच्या जीवनाचा भाग नाही आहे. जर तुम्हाला तुमचं शरीर, मन, भावना आणि ऊर्जा कशा हाताळाव्या हे माहिती असेल तर तणावाचा प्रश्नच उरत नाही. बऱ्याच लोकांना वाटतं की नोकरी, कुटुंब, जीवनातले प्रसंग, इन्कम टॅक्स, थकलेली बिलं या सगळ्यातून ताण येतो आहे. ताण म्हणजे मुळात तुम्हाला तुमची पूर्ण यंत्रणा नीट सांभाळता न येणं, या यंत्रणेत सुरळीतपणे चालण्यासाठी लागणारं पुरेसं वंगण नाही आहे. प्रत्येकाच्या जीवनात बरे वाईट प्रसंग असतात, पण प्रत्येक माणूस ते वेगवेगळ्या प्रकारे हाताळतो आणि हे त्याच्या आतली यंत्रणा किती सुरळीतपणे काम करते यावर अवलंबून आहे. तुम्हाला स्वतःची किंवा मानवी यंत्रणा कशी हाताळायची हे माहिती असेल तर ताण यायचा प्रश्नच उरत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही करताय ते काम महत्त्वाचं आहे तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही आधी स्वतःवर काम केलं पाहिजे. तुम्हाला तुमच्या आयुष्याची व्याप्ती वाढवायची असेल तर पहिली गोष्ट म्हणजे आधी स्वतःवर काम केलं पाहिजे, कारण तुम्ही या जगात किती यशस्वी व्हाल हे मुळात तुमची यंत्रणा किती घर्षणमुक्त आहे यावर अवलंबून आहे. काही सोप्या पद्धती वापरून तुम्ही आपली यंत्रणा घर्षणमुक्त करू शकता. योगशास्त्रामध्ये यासाठी अनेक पद्धती आहेत. इथं आम्ही काही साध्या पद्धती किंवा साधनं देत आहोत तणावमुक्त जीवनासाठी. जगात यशस्वी होण्यासाठी दोन महत्त्वाचे गुण म्हणजे आपल्या शरीराच्या आणि मनाच्या शक्तींचा योग्य वापर करता येणं.